नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC नोट या यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा तुमचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, हा टॉपिक रेल्वे विशेषतः म्हणजे मेगा भरतीसाठी आहे आणि याच्यात मोजकेच आपण असं काय केलं, जलविद्युत केंद्र घेतले आहेत म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे. जे महापरीक्षा जे मेगा भरती घेणार आहेत त्याशी हा रिलेटेड आहे. त्यामुळे जे मेगा भरती देत असेल त्यांनीच हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. मित्रांनो, खोपोली हे जे जलविद्युत केंद्र आहे ते कुठे आहे? रायगड जिल्ह्यामध्ये. हे महाराष्ट्रातील जलविद्युत केंद्रापैकी घेतले. बघा त्याची डायग्राम काय दिली समजण्यासाठी दिली आहे. ॲक्च्युली डायग्राम त्या जलविद्युत केंद्राची नाही. बघा खोपोली हे जलविद्युत केंद्र कुठे आहे? रायगड. कोयना हे कुठे आहे? तर ते सातारामध्ये आहे. भंडारदरा हे जे धरण आहे किंवा जलविद्युत केंद्र ते कुठे आहे? अहमदनगर येथे. नंतर जायकवाडी धरण कुठे आहे? तर ते पैठण जे औरंगाबादमध्ये आहे तिथं आहे. पेंच हे कुठे आहे? नागपूरमध्ये. बिरा कुठे आहे? रायगडमध्ये. पवना कुठे आहे? तर पुण्यामध्ये. बघा वैतरणा कुठे आहे? तर नाशिक येथे. वैतरणा काय आहे? जलविद्युत केंद्र आहे ते कुठे आहे? नाशिक येथे. जलविद्युत केंद्र म्हणजे मित्रांनो असं की त्याच्यापासून काय जलविद्युतपासून काय केलं जातं? विद्युत निर्माण केली जाते. आणि धरण हे काय फक्त पाणी पुरवठ्यासाठी आहे, पण काही धरणं असे असतात की त्यापासून आपण जलविद्युत निर्माण करू शकतो. हाईटने वगैरे असेल तर तेव्हा काय ते आपण काय करतो? त्यापासून विद्युत ऊर्जा निर्माण करतो. तर हे धरण आहे. त्यापैकी वैतरणा भाग कुठे आहे? नाशिकला येत आहे. जलविद्युत केंद्र आहे. पाटघर हे पुणे येथे आणि तिलारी कुठे येते? सिंधुदुर्ग येथे हे जलविद्युत केंद्र आहे. अशा आपण काय मोजकेचे परीक्षा दृष्टीने ते पाहिले आहेत.